नमस्ते, मैं स्ट्रॉबेरी मिल्क शेक बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. एक वाटी स्ट्रॉबेरी घेतली आहे, 3 चमचे साखर घेतली आहे आणि हे आहे ना दूध घेतलंय वाटीभर आणि ते मी फ्रीजरमध्ये ठेवला होता आणि ते दुधाचं आहे ना हे बघा असा बर्फ झालेला आहे. म्हणजे आपल्याला आहे ना दुसरा बर्फ घ्यायची जरूरत नाही आहे. हे दूध आहे ना गरम करून थंड करून फ्रीज मध्ये ठेवलेला होता वाटीमध्ये. त्यात आता मस्त आईस बनलाय, बर्फ तयार झालाय. आता मी हे सर्व मिक्सरला लावून घेते बारीक करून आणि तुम्हाला दाखवते. आपल्याला कसं दुधाचा बर्फ बनवला ना की आपल्याला दुसरा बर्फ घ्यायची गरज नाही. एकदम मस्त तयार झालाय, छान झालाय आणि घट्ट पण झालाय. आता मी वाटीमध्ये ओतते. एकदम मस्त छान झालाय आपला स्ट्रॉबेरी मिल्क शेक ज्यूस.